यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाला 53 देशांमध्ये कॉमनवेल्थ ऑफ लर्निंगचा ओव्हरऑल एक्सलन्ससाठी पुरस्कार प्राप्त झालेला आहे. संपूर्ण देशात हा पुरस्कार यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला मिळालेला आहे. यापूर्वी भारतात कोणालाही हा पुरस्कार मिळालेला नाही आणि हा पुरस्कार विद्यापीठांनी जी विद्यार्थी संख्या वाढवलेली आहे तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे, टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे, या सर्व कारणासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे आणि ही बाब महाराष्ट्रासाठीच नव्हे तर देशासाठी अभिमानाची बाब आहे. हां, यापूर्वी 2002 साली हा पुरस्कार प्राप्त झालेला होता आणि दुसऱ्यांदा 2019 साली हा आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. 2002 नंतरही जी वाटचाल विद्यापीठाने केली त्याकरिता हा पुरस्कार दिलेला आहे आणि नुकताच आम्ही स्कॉटलंड येथे जाऊन हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. आता आजपर्यंत विद्यार्थी संख्या 6 लाख झालेली आहे आणि ही विद्यार्थी संख्या बाकी अभ्यासक्रम पकडून 6,30,000 ते 50,000 जाईल असा आम्हाला विश्वास आहे. दुसरी बार ये एक्सेलेंस अवार्ड मिला है, पहले बार 2001 में मिला और ये साल दूसरी बार मिला. ये बड़ा गर्व कारण है हमारा और इसलिए गर्व है पूरा ये जो कॉमनवेल्थ कंट्रीज में दूसरी बार मिलना ये एक ही यूनिवर्सिटी है और इंडिया में तक आज तक किसी को अभी तक मिला ही नहीं. तो ये 30 साल का हमारा कंटिन्यूस हमारा ये एक कमिटमेंट है, कंट्रीब्यूशन है हमारा पूरा स्टाफ का. तो इसी से हमारा ये जो मिला है तो ये जो एक्सेलेंस है ये पूरा एरियाज में कवर करती है, कोर्सेज को लेके, स्टूडेंट्स को लेके, टेक्नोलॉजी को लेके, कंडक्ट ऑफ एग्ज़ाम्स को लेके, सब मिला के ये मिला है. कुछ अवार्ड्स है कुछ स्पेसिफिक एरियाज में, लेकिन ऐसा पूरा एक्सेलेंस अवार्ड दो बार मिलना किसी यूनिवर्सिटी को नहीं मिला, ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ. ये बड़ा गर्व कारण है और ये एक प्राइड मोमेंट है हमारा और महाराष्ट्र स्टेट के लिए और महाराष्ट्र सिटीजन ये सबके लिए है.